Good morning, all of you. So in the last period, we can completed the constructive interference and destructive interference. First of all, take the definition of interference. The phenomenon of addition or cancellation due to superposition of light waves is called the interference. Now that interference can be divided into two parts. First, constructive interference, second, destructive interference. In constructive interference means we are seeing as like this. This is called as a constructive interference, and in that this pattern is called as constructive interference. And in second case, destructive interference means like this. This is called as a destructive interference. In that intensity is maximum, and in that intensity is minimum. In that we get the bright point, in that we get the dark point. So that's what we call difference between constructive interference and destructive interference. So we can complete it. But in this period we can complete when you produce the interference. So what are the conditions for steady interference pattern? You will ask the question for 2 marks. You will ask the question for 2 marks. State the condition for steady interference pattern. State the condition for steady interference pattern च्या काय सांगा कंडिशन सांगा. अशा प्रकारचा तुम्हाला किती मार्काचा क्वेश्चन विचारणार सांगा बघू. 2 मार्काला विचारणार. पण तत्पूर्वी आपल्याला इंटरफरन्स पॅटर्न कसा तयार होतो, हाऊ टू प्रोड्यूस द इंटरफरन्स पॅटर्न दॅट कॅन गिवन बाय सायंटिस्ट यंग्स. म्हणजे आपल्याला काय करायचं, स्टेडी इंटरफरन्स पॅटर्नच्या कंडिशन बघायच्या आहेत. स्टेडी इंटरफरन्स पॅटर्नच्या आपल्याला काय करायचं, कंडिशन बघायचं. पण हे कंडिशन बघण्यापूर्वी सायंटिस्ट यंग्सने एक एक्सपेरिमेंट दिला आणि त्या एक्सपेरिमेंटचं नाव होतं यंग्स एक्सपेरिमेंट. लिहून ठेवूया आपण इथे. काय सांगा, नेक्स्ट आपला कुठला सांगा, यंग्स एक्सपेरिमेंट. आता यंग्स एक्सपेरिमेंट काय आहे आपण सर्वांनी डिस्कस करायचं आहे. यंग्स एक्सपेरिमेंट काय काय आपण आपल्याला डिस्कस करायचं आहे. पण तत्पूर्वी लक्षात ठेवा यंग्स एक्सपेरिमेंटनी काय काय आपल्याला अरेंजमेंट करावे लागणार आहे हे आपल्याला बघायचं आहे. आणि मग काय करू आपण, लक्षात ठेवू एक्सपेरिमेंट काय करू आपण स्टार्ट करू. कुठला सांगा आपला एक्सपेरिमेंट आहे, यंग्स एक्सपेरिमेंट. आता यंग्स एक्सपेरिमेंट काय दिलं तर सकाळी मी तुम्हाला सांगितलं, नेक्स्ट म्हणजे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्याला इंटरफरन्स तयार होताना इफ यू टेक द 2 स्टोन्स अँड दॅट 2 स्टोन्स आर सायमल्टेनियसली ड्रॉप्ड इन वॉटर. एकाच वेळा दोन्ही तुम्ही काय केला, पाण्यामध्ये टाकला तर काय होतं, क्रस्ट ट्रफ्स, क्रस्ट ट्रफ्स, क्रस्टवरून क्रस्ट, ट्रफ्सवरून ट्रफ्स, अशा प्रकारचा तो ह्याला आपण कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स म्हणतो. किंवा एकाच्या क्रस्टवरनं दुसऱ्याचे ट्रफ्स गेले, दुसऱ्याच्या ट्रफ्सवरनं पहिल्याचे क्रस्ट गेले तर जे तयार होतं त्याला काय म्हणतो आपण, लक्षात, दॅट्स वी कॉल डिस्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स. तसं लक्षात ठेवा सायंटिस्ट यंग्सनी काय केलं की जेणेकरून आपल्या यंग्स एक्सपेरिमेंटमध्ये मिळणार आहे. तर ऐका महत्त्वाचं, लास्ट द क्वेश्चन फॉर 3 मार्क्स. 3 मार्काचा प्रश्न आहे. ड्रॉ द डायग्राम फॉर यंग्स एक्सपेरिमेंट. ड्रॉ द डायग्राम फॉर यंग्स एक्सपेरिमेंट अँड हाऊ टू डिटरमाइन द वेव्हलेंथ. हाऊ टू डिटरमाइन द वेव्हलेंथ. किती मार्काचा क्वेश्चन आहे, 3 मार्काचा. 3 मार्काच्या मध्ये आपल्याला डायग्रामची काय करायची, आपला डायग्राम काढून एक्सप्लेनेशन द्यायचं आहे. लक्षात सुरुवात करूया. नाउ वी कॅन ड्रॉ दिस डायग्राम. फर्स्ट सायंटिस्ट यंग हॅव गिवन द वन कार्डबोर्ड. सायंटिस्ट यंगनी काय घेतलं सांगा, एक कार्डबोर्ड घेतलं. कार्डबोर्ड म्हणजे मराठीमध्ये जाड पुट्टा घेताय. आणि दॅट कार्डबोर्ड, दिस इज द फर्स्ट कार्डबोर्ड कंटेनिंग 1 पिन होल. त्याला एक पिन होल पाडला आपण. असं काय केलं, लक्षात, पिन होल पाडलं म्हणजे टाचणीने टोचलं. पिन होल म्हणजे काय सांगा, टाचणी टोचलं. ॲट द टाइम द सनलाइट्स आर इन्सिडेंट. त्याच्यावर काय टाकले आपण सांगा, सनलाइट. हे लिहूया आपण, दॅट्स आर द सनलाइट. हे कोण आहेत सांगा बघू, सनलाइट आहेत. फर्स्ट ऑफ ऑल आय कॅन टेक द वन कार्डबोर्ड. एक कार्डबोर्ड घेतलाय कंटेनिंग 1 पिन होल. त्याला पिन होल मारलं आणि त्याच्यावर काय केलं आपण सांगा, सनलाइट टाकले. When the sunlights are installed on the cardboard, at the time we can get here first crust, then we can take here troughs, then we can take here crust, then we can take here troughs. या अशा प्रकारचं लक्षात. म्हणजे बघा, वी हॅव टू ह्या सोर्स आहे ना, ह्या सोर्स मधला पहिला क्रस्ट, परत ट्रफ्स, परत क्रस्ट, परत ट्रफ्स असं घेतलं. म्हणजे म्हणजे कंटिन्युअसची लाईन आहे बघा, ही कंटिन्युअस लाईन आहे. ती काय देत सांगा बघू, क्रस्ट आहे. परत लक्षात, ही जी डॉटेड आहे बघा, ही डॉटेड आहे बघा, ही डॉटेड आहे. ही डॉटेड काय सांगा, ट्रफ्स. परत काय लक्षात, क्रस्ट. परत काय सांगा बघू, ट्रफ्स. बघा हे असे ट्रफ्स आहे का, हे नाव डॉटेड लाईन इज अ ट्रफ्स.
असं काय केलं सायंटिस्ट यंगने घेतलं. ॲट द सेम टाइम त्याच वेळा करा सायंटिस्ट यंग हॅव गिव्हन द सेकंड कार्डबोर्ड हो का आणखी एक कार्डबोर्ड घेतलं. अनेक कार्डबोर्ड आणि बरोबर ह्याच्या का याच्या समोर आहे का याच्या बरोबर समोर सेंटर घ्यायचा आणि इथे एक पिन होल मारलं आणि इथे एक पिन होल मारलं हो का इथे एक पिन होल मारलं आणि इथे एक पिन होल. ह्याला नाव देऊया आपण ह्याला नाव देऊया S1 आणि ह्याला नाव देऊया S2 आणि ह्याला काय म्हणजे सांगा बघू यस काय म्हणजे सांगा बानो यस ऐका. आता ज्याप्रमाणे सनलाईट याच्यावर पडल्यानंतर आपल्याला काय मिळाली अल्टरनेट वेवफ्रंट मिळाली. क्रस्ट ट्रफ्स ही एका सोर्स झाली. तसं आता काय केलं सेकंड सेकंड कार्डबोर्डमध्ये किती आहेत सांगा 2 पिन होल आहेत. त्याला काय म्हणावं S1 आणि नाव काय दिलं S2. S1 आणि कोण सांगा S2 हो का हा कोण आहे S1 आणि हा कोण सांगा बघू S2. आता बघा ॲट द टाइम वेवफ्रंट्स आर इन्सिडेंट ऑन द सेकंड कार्डबोर्ड. ह्या वेवफ्रंट सेकंड कार्डबोर्डवर पडल्या. सेकंड कार्डबोर्डवर पडल्यानंतर बघा हो का हा काय बघा परत कंटिन्युअस परत लक्ष परत काय ना सांगा बघू डॉटेड हो काय परत काय ना सांगा डॉटेड परत काय ना सांगा डॉटेड परत काय ना सांगा बानो कंटिन्युअस हो का परत काय ना सांगा कंटिन्युअस परत काय ना त्याचं परत त्याचं काय ना सांगा कंटिन्युअस आलं लक्षात. आणि अशा प्रकारचा हा जो इंटरफेस तयार झाला हो का हा दुसरा इंटरफेस तयार झाला. आणि ह्यामध्ये काय किती सोर्स आहे सांगा 2 सोर्स S1 आणि S2. आता बघा मी स्पॉट मारतो इथे जो स्पॉट घेतला आपण हो का पिवळ्याकडून दाखवतो मी तुम्हाला हो का हा स्पॉट आहे हा 1 हा 2 या ठिकाणी काय झालंय कंटिन्युअस लाईन इज क्रॉस्ड बाय कंटिन्युअस लाईन. कंटिन्युअस लाईन इज क्रॉस्ड बाय हो का कंटिन्युअस लाईन इज क्रॉस्ड बाय कंटिन्युअस लाईन. इथं काय झालं सांगा बघू डॉटेड लाईन इज क्रॉस्ड बाय डॉटेड लाईन. परत काय झालं सांगा कंटिन्युअस लाईन इज क्रॉस्ड बाय कंटिन्युअस लाईन. अशा प्रकारच्या इंटरफेसला काय म्हणतो कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफेस. आणि कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफेसमध्ये काय मिळतं आपल्याला सगळे हे का हे जे पॉईंट मिळाले ह्यांना म्हणायचं ब्राईट बँड. काय म्हणायचं सांगा याला ब्राईट बँड. अनेक पॉईंट एकत्र आलेत म्हणून बँड तयार झाला. अनेक पॉईंट एकत्र आलेत म्हणून काय तयार झालं सांगा बघू बँड तयार झाला. म्हणून हे जो पट्टा आहे हा जो बेंड आहे ह्याला म्हणायचं ब्राईट बँड. काय म्हणायचं बघा सांगा ब्राईट बँड. इन द सेकंड केस बघा इथं बघा इथं काय होतं बोट ठेवतो मी हे बघा इथे पिवळ्याकडून दाखवतो स्टार करणार आहे तर हा स्टार करणार आहे. कंटिन्युअस लाईन इज क्रॉस्ड बाय डॉटेड लाईन. आपण इथे घेऊया कंटिन्युअस लाईन इज क्रॉस्ड बाय डॉटेड लाईन. परत डॉटेड लाईन इज क्रॉस्ड बाय कंटिन्युअस लाईन. डॉटेड लाईन इज क्रॉस्ड बाय कंटिन्युअस लाईन. इन दिस कॉल्ड एज अ डिस्ट्रक्टिव्ह इंटरफेस. ह्याला काय माहिती सांगा बघू डिस्ट्रक्टिव्ह इंटरफेस. आणि डिस्ट्रक्टिव्ह इंटरफेसमध्ये हो का इथनं लाईन ड्रॉ करतो अशी हो का हे जे ह्याला म्हणायचं डार्क बँड. काय म्हणायचं सांगा ह्याला डार्क बँड. आणि मगाचा कुठला होता सांगा बघू हा ब्राईट बँड. काय होता सांगा बघू हा ब्राईट बँड. पहिला कुठला सांगा डार्क बँड वरचा आहे तो डार्क बँड सेंटरला कोण सांगा ब्राईट बँड. आता इथे बघा तसंच करतो हो का इथे मी स्टार करतो हो का इथे मी स्टार करतो इथे स्टार करतो आणि इथने एक ड्रॉ करतो. ह्याला परत काय म्हणायचं सांगा ह्याला डार्क बँड. काय म्हणायचं सांगा ह्याला डार्क बँड. म्हणजे लक्षात ठेवा अल्टरनेट ब्राईट अँड डार्क बँड्स आर प्रोसेस. पहिला ब्राईट बँड डार्क बँड ब्राईट बँड डार्क बँड ब्राईट बँड डार्क बँड परत ब्राईट बँड. अशा प्रकारचं अल्टरनेट सिच्युएशन चालतं. याला काय म्हणतो आपण ऐका कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफेस आणि डिस्ट्रक्टिव्ह इंटरफेस. आणि ह्याला म्हणायचं इंटरफेस पॅटर्न. काय म्हणायचं बाबा सांगा बघू ह्याला इंटरफेस पॅटर्न म्हणायचं. हा लक्षात आता इंटरफेस पॅटर्नमध्ये काळजीपूर्वक बघा हे सगळं एवढी डायग्राम काढायला लागणार आहे. ह्या दोन नाही बरं का ही आणि ही डायग्राम काढायची गरज नाही. हे बघा एवढ्या डायग्राम काढायला लागणार आहे. किती मार्काला सांगा बघू तुम्हाला हे सगळं 3 मार्काला. 1 मार्काला डायग्राम 1 मार्काला कन्स्ट्रक्शन आणि पुढचं 1 मार्काला सांगणार मी काय काय सांगतो बघा ऐकायचं. त्याला वर्किंग म्हणतो आपण. काय म्हणतो आपण सांगा वर्किंग. सुरुवात करूया. कन्सिडर द अकॉर्डिंग टू यंग्स एक्सपेरिमेंट इन 1801 सायंटिस्ट थॉमस यंग्स in 1801 scientist Thomas Young have given the one experiment and that experiment is called as a Young's experiment. असं लिहायचं. In 1801 scientist Thomas Young have given the one experiment and that experiment is called as a Young's experiment. पॅरअप करायचा. In Young's experiment scientist Young have given the 2 cardboards. Scientist Young have given the 2 cardboards. In that this is the first cardboard. Okay, हे कुठला सांगा first cardboard. First cardboard containing 1 pinhole. First cardboard containing 1 pinhole. On this pinhole the sunlight is incident.
ऑन दिस पिनहोल द सनलाइट इन्सिडंट. ह्या पिनहोलवर काय पडायला लागले सांगा, सूर्यप्रकाश पडले. वेन द सनलाइट इज ऑन द फर्स्ट कार्डबोर्ड ॲट द टाइम वी कॅन टेक द वेव्ह फ्रंट्स. हो का, कंटिन्युअस म्हणजे क्रस्ट, परत डॉटेड, परत क्रस्ट, क्रस्ट ट्रफ्स, क्रस्ट ट्रफ्स अशी मिळू लागले. And again they can incident. पुढे बघा, also scientists have given the second cardboard. Second cardboard कडे containing how many pinholes? 2 pinholes. ह्याला 2 pinholes टाकले आपण. And that pinholes आहे दोन्ही pinholes या बरोबर समोर ठेवलेत. ह्याच्या बरोबर काय सांगा आपण, समोर ठेवलेत. तसं जसं यानं वेव्हफ्रंट टाकली यसनं, बाण जशी यसनं वेव्हफ्रंट टाकली तशी बघा ह्यानं बघा ह्याने काय केलं बघा, S1 ची वेव्हफ्रंट आणि S2 ची वेव्हफ्रंट, S1 ची वेव्हफ्रंट आणि S2 ची वेव्हफ्रंट. ड्यू टू S1 S2, ड्यू टू S1 S2 हो का, कंटिन्युअस लाईन इज क्रॉस बाय कंटिन्युअस लाईन. म्हणजे मग अशी एक पाण्याची लाट गेल्या त्याच्यावर दुसरी पाण्याची लाट आली, एक पाण्याची लाट खाली गेल्या त्याच्यावर दुसरी खालून गेली. लक्ष ठेवा, अशा प्रकारच्याला काय म्हणतो आपण, लक्ष ठेवा, कंटिन्युअस लाईन इज क्रॉस्ड बाय कंटिन्युअस लाईन अँड डॉटेड लाईन इज क्रॉस्ड बाय डॉटेड लाईन और कंटिन्युअस लाईन इज क्रॉस्ड बाय कंटिन्युअस लाईन वी गेट ब्राईट बँड. आपला कसला मिळतो सांगा, ब्राईट बँड. दॅट्स वी कॉल कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स. काय म्हणायचं त्याला सांगा, कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स. काय म्हणायचं सांगा, कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स. ओके, क्लिअर. दुसरा बघा आता, त्याच वेळेला त्याच बघा, हा जो S1 S2 असं ना का नाही सांगा बघू. मग काय सांगितलं, 2 पाणी दगड, एका दगड आपण पाण्यात टाकलेत बरोबर का, आणि काय केलं बघा, पहिल्याचं वर्ण क्रस्ट आले, खालून ट्रफ्स आले, परत क्रस्ट आले, परत खालून ट्रफ्स आले. म्हणजे हो का, कंटिन्युअस लाईन इज क्रॉस्ड बाय डॉटेड लाईन और डॉटेड लाईन इज क्रॉस्ड बाय कंटिन्युअस लाईन, दे इंडिकेट डार्क बँड. हो का, कंटिन्युअस लाईन इज क्रॉस्ड बाय डॉटेड लाईन और डॉटेड लाईन इज क्रॉस्ड बाय कंटिन्युअस लाईन वी गेट डार्क बँड. आपला काय म्हणा सांगा, डार्क बँड मिळतात इथं किंवा इथं दोन्ही ठिकाणी मिळतात. आणि म्हणून का हा डार्क बँड, ब्राईट बँड, डार्क बँड, परत ब्राईट बँड, अशा प्रकारचं अल्टरनेट सिच्युएशन आलं. यालाच आपण काय म्हणून सांगा बघू, यंग्स एक्सपेरिमेंट. काय म्हणा सांगा बघू, याला यंग्स एक्सपेरिमेंट म्हणायचं. कळलं का? आणि डाऊट कोणाला शंका का? परत एक बार थोडक्यात कसं सांगायचं बघा, 2 मार्काला विचार कसं सांगायचा. सायंटिस्ट थॉमस यंग्स have given the one cardboard containing one pinhole, that on this pinhole the sunlight is incident. When the sunlight is on the cardboard, at the time we get bright and dark wavefronts or bright and dark crust and troughs, and that wavefronts are again incident. That wavefronts are again incident on the second cardboard containing 2 pinholes, S1 and S2. S1 and S2. S1 can produces the wavefronts, S2 can produces the wavefront, and that are the crossing or they can interfere. Continuous line is crossed by continuous line or dotted line is crossed by dotted line, we get bright band. Or continuous line is crossed by dotted line or dotted line is crossed by continuous line, we get dark band. Or that's in this way, like alternate situation. अशा प्रकारे आपला काय मिळतो, अल्टरनेट सिच्युएशन मिळतो. त्यालाच काय म्हणतो आपण, यंग्स एक्सपेरिमेंट. काय म्हणे सांगा ह्याला, यंग्स एक्सपेरिमेंट. एनी डाऊट? आता सायंटिस्ट यांनी काय केलं, हा एक्सपेरिमेंट सांगितला बरोबर आहे, पण 1 मार्काला एक साधा क्वेश्चन विचारू शकता येतं. सायंटिस्ट यांनी हे सांगताना काही मॉडिफिकेशन चुकलेली होती. काय सांगा, मॉडिफिकेशन्स. इथं आपण लिहूया मॉडिफिकेशन्स. काय मॉडिफिकेशन? आता मॉडिफिकेशनमध्ये 2 मॉडिफिकेशन सुचवल्यात. तुम्हाला 1 मार्काला प्रश्न विचारतील, व्हॉट आर द मॉडिफिकेशन इन यंग्स एक्सपेरिमेंट. प्रश्न काय सांगा बघू, व्हॉट आर द मॉडिफिकेशन इन यंग्स एक्सपेरिमेंट. यंग्स एक्सपेरिमेंटची मॉडिफिकेशन सांगा. यंग्स एक्सपेरिमेंटची काय सांगा, मॉडिफिकेशन सांगा. किती मार्काला विचारणार सांगा, 2 मार्काला प्रश्न विचारतील. काय काय प्रश्न सांगणार तुम्ही, पहिलं मॉडिफिकेशन बघा. ह्यातली एकूण लक्ष आपल्याला किती मॉडिफिकेशन आहेत, 2 मॉडिफिकेशन आहेत. फर्स्ट मॉडिफिकेशन ऐका, फर्स्ट सनलाइट इज रिप्लेस्ड बाय monochromatic light. Monochromatic light. Sunlight is replaced by monochromatic light. म्हणजे हा सनलाइट काढून टाका आणि त्याच्याऐवजी काय वापरा सांगा, मोनोक्रोमॅटिक सोर्स ऑफ लाईट वापरा. काय वापरा सांगा बघू, मोनोक्रोमॅटिक सोर्स ऑफ लाईट वापरा. तुम्ही म्हणाल का तसं, बिकॉज ऐका, ड्यू टू सनलाइट वी गेट द इंटरफरन्स पॅटर्न इज कलर्ड. या सनलाइटमुळे आपल्याला इंटरफरन्स पॅटर्न कसा मिळाला सांगा, कलर्ड. का? Because sunlight containing 7 colors
अँड 7 कलर हॅव 7 वेवलेंथ. 7 कलर हॅव 7 वेवलेंथ. 7 कलरला 7 वेवलेंथ असतात आणि 7 वेवलेंथ असल्यामुळं हा जो इंटरफरन्स पॅटर्न मिळणार आपला इकडे बघा, हा इंटरफरन्स पॅटर्न मिळणार, हा म्हणणार कलर्ड मिळणार. कलर्ड तुम्ही म्हणाल मग बरं झालं की कलर्ड मिळाला. कलर्ड म्हणजे काय होणार सांगा, 7 कलर एवढ्या हो का एवढ्यात ऐका आहे का एवढ्यात 7 कलर असतात, त्यामुळे इट बिकम डिफ्युज्ड. डिफ्युज्ड म्हणजे काय सांगा बघू, गिजमिटलेला. डिफ्युज्ड म्हणजे काय सांगा बघू, गिजमिटलेला मिळणार लक्षात. आणि गिजमिटलेला मिळाल्यामुळं आपल्याला वेल नोन इंटरफरन्स पॅटर्न मिळणार नाही. वेल नोन इंटरफरन्स पॅटर्न मिळणार नाही. आणि जर मिळवायचं असेल, चांगला इंटरफरन्स पॅटर्न मिळवायचा असेल तर आपण काय करा, हा सनलाईट काढून टाका आणि त्याच्याऐवजी मोनोक्रोमॅटिक सोर्स ऑफ लाईट वापरा. मग तुमच्या मनात प्रश्न येईल, सर मोनोक्रोमॅटिक सोर्स ऑफ लाईट म्हणजे काय? हॅव्हिंग वेवलेंथ इज 1 और 1 कलर, एकाच कलरचा. फॉर एक्झाम्पल व्हायलेट घेतला, व्हायलेटची किती आहे सांगा बघू, व्हायलेटची वेवलेंथ किती सांगा बघू, 4000 अँगस्ट्रॉम. ह्याला म्हणायचं मोनोक्रोमॅटिक सोर्स ऑफ लाईट. व्हायलेट घ्या, ब्ल्यू घ्या, रेड घ्या, कुठल्या बी एकाच कलरचा, कुठल्या बी एकाच कलरचा घ्यायचा. त्यामुळे तुम्हाला इंटरफरन्स पॅटर्न चांगला दिसणार. ब्राईट बँड, डार्क बँड, ब्राईट बँड, डार्क बँड असं अगदी व्यवस्थित दिसणार. हा लक्षात. अशा प्रकारच्याला काय म्हणायचं अवगो म्हणजे काय म्हणायचं, मॉडिफिकेशन. काय सांगितलं, अगदी एका शब्दात सनलाईट काढून टाकला. सनलाईटमुळे काय मिळतो, कलर्ड इंटरफरन्स पॅटर्न. सनलाईटमुळे काय मिळतो सांगा, कलर्ड इंटरफरन्स पॅटर्न मिळतो. आम्हाला कलर्ड नको आहे, कारण डिफ्यूज होतोय. काय सांगा बघू, डिफ्यूज होतोय, तो नको आहे. त्याच्याऐवजी आम्हाला काय घ्यायचं सांगा बघू, मोनोक्रोमॅटिक सोर्स ऑफ लाईट वापरा, की ज्याची वेवलेंथ एक असते. व्हायलेट घ्या, सॉरी कुठला व्हायलेट, इंडिगो, ब्ल्यू कुठलाही घ्या, पण एकाच कलरचा घ्या, की जेणेकरून आपला इंटरफरन्स पॅटर्न चांगला मिळेल. हा एक पॉईंट. दुसरा पॉईंट लक्षात, पिन होल्स इज रिप्लेस्ड बाय स्लिट्स. पिन होल काढून टाका आणि त्याच्याऐवजी काय वापरा, स्लिट वापरा. स्लिट म्हणजे काय, काय बघा, ह्याला म्हणायचं स्लिट. ही पिन होल आहे का, हे काढून टाका, त्याची पट्टी लावायची हो का, ही अशी हो का, इथं काय करायचं सांगा, पट्टी लावायची हो का, अशी पट्टी लावायची. हा लक्षात. इथे तिथे येणार, तुम्हाला इथे येणार हो का, हे का इथे येणार, हा ऐका इथे येणार. हा लक्षात. अशी म्हणजे पिनहोल्स काढून टाका आणि त्या पिनहोलच्या ऐवजी काय वापरा सांगा बघू, काय पिनहोलच्या ऐवजी काय वापरा, स्लिट वापरायची. स्लिट. स्लिट म्हणजे काय, 2 पट्ट्या असणार, असं पट्ट्या असणार वापरायच्या. हा लक्षात. त्यामुळे काय होणार लक्षात, एकाच साईजचे मिळणार हो का, हा लहान हा मोठा, हा मोठा हा लहान असं होता कामा नये. म्हणजे सांगा, मोठी टाचणी घेतला तर मोठं होल पडणार, बारकी टाचणी घेतला तर बारकं होल पडणार, असं कमी जास्त नको आम्हाला. एकाच साईजचं हो का, जेवढं इथं अंतर आहे तेवढंच इथं असलं पाहिजे, जेवढं इथं अंतर आहे तेवढंच इथं असलं पाहिजे. असं असेल तर लक्षात ठेवा काय मिळणार आपल्याला, लक्षात काय मिळणार, चांगल्या प्रकारचा इंटरफरन्स पॅटर्न मिळणार. तर आपल्याला काय मिळणार सांगा, चांगल्या प्रकारचा इंटरफरन्स पॅटर्न मिळणार. म्हणून लक्षात ठेवा, पिनहोल्स इज रिप्लेस्ड बाय स्लिट. स्लिट म्हणजे पट्टी असते, इथं स्केल असतं, इथं हो का, असं हो का, इथं स्केल असतं, स्केल, आणि इथं काय सांगा, स्केल असतं. हा हो का, हा 0.1 ठेवला वरचा, 0.1 मिलीमीटर, तर हा बी किती ठेवायचा हा बघू, 0.1 मिलीमीटर ठेवायचा. त्यामुळे कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. आणि मग असं जर होत असेल तर पिनहोल्स इज रिप्लेस्ड बाय काय घेऊया आपण, सेट. पिनहोल्स इज रिप्लेस्ड बाय काय घेऊया सांगा, सेट. की जेणेकरून आपल्याला लक्षात चांगल्या प्रकारचं काय मिळेल, लक्षात इंटरफरन्स पॅटर्न मिळेल. म्हणजे असं म्हणूया आपण शेवटी, ऐका, देर आर 2 मॉडिफिकेशन. एवढंच ऐका, 2च वाक्य आहेत, 1 मार्क विचारतात. व्हॉट आर द मॉडिफिकेशन इन यंग्स एक्समॅन. व्हॉट आर द मॉडिफिकेशन इन यंग्स एक्समॅन, किती मार्काला, 2 मार्काला. पहिलं वाक्य, सनलाइट इज रिप्लेस्ड बाय मोनोक्रोमॅटिक सोर्स ऑफ लाईट. सनलाइट इज रिप्लेस्ड बाय मोनोक्रोमॅटिक सोर्स ऑफ लाईट. सनलाईट काढून टाका, त्याच्याऐवजी मोनोक्रोमॅटिक सोर्स ऑफ लाईट वापरा. का वापरायचं त्याचं कारण सांगितलं. दुसरं, पिनहोल्स इज रिप्लेस्ड बाय स्लिट. पिनहोल्स काढून टाका आणि त्याच्याऐवजी काय वापरा, स्लिट वापरा. त्याच्याऐवजी काय वापरा सांगा, स्लिट वापरा. किती मार्काचा क्वेश्चन आहे सांगा, 1 मार्काला विचारतात. ओके. आता याला जोडणीच आहे, आणखी 2 मार्काचा क्वेश्चन आहे, त्याला नाव होतं आपण इम्पॉर्टन्स म्हणायचं. काय म्हणायचं सांगा बघू, इम्पॉर्टन्स. काय म्हणायचं सांगा आपण, इम्पॉर्टन्स. आता इम्पॉर्टन्स मध्ये एकूण किती माहिती सांगा, इम्पॉर्टन्स मध्ये मला एकूण लिहूया आपण, इम्पॉर्टन्स. इम्पॉर्टन्स ऐका, इम्पॉर्टन्स मध्ये एकूण मला 3 बोलणार आहे मी. इम्पॉर्टन्स मध्ये काय सांगा, एकूण 3 पॉईंट्स बोलणार आहे. आता इम्पॉर्टन्स काय आहेत ह्याचा आपण काय करायचं, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. इम्पॉर्टन्स मध्ये एकूण मला 3 वेळ आहेत लक्षात, आणि तिन्हींची आपल्याला क्लिअर माहिती घ्यायची आहे. आणि इम्पॉर्टन्स मध्ये 3 पॉईंट्स काय आहेत हे बघून आपण पुढे जाणार आहे
आणि त्याच वेळा आपण हे सोर्स कसे असावेत, हे सोर्स कसे असावेत हे आपण काय करणार आहे, सगळा नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहे किंवा नेक्स्ट पॉईंटमध्ये बघणार आहे. आणि म्हणून लक्षात ठेवा, नेक्स्ट व्हिडिओ काय आहे आपण बघण्यासाठी, इम्पॉर्टन्स आणि हे सोर्स कसे असावेत याची काय करायची, आपला माहिती घ्यायची आहे. टुडे हॅव टू स्टॉप हिअर. थांबूया. थँक्यू.